नमस्कार, मी अर्चना मम्मास किचनमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करते आहे। मी आज घेऊन आली आहे कढाई पनीर। त्यासाठी काय साहित्य लागते ते आपण बघूया। आपण आज कढाई पनीर बनवणार आहे। त्यासाठी हा ग्रेव्हीसाठी आपण कांदा चिरून घेतला आहे। हे ग्रेव्हीसाठीच टोमॅटो आहे 2 आणि 150 ग्रॅम पनीर आहे। हे क्यूबमध्ये कापलेले आपण शिमला मिर्च आणि क्यूबमध्ये कापलेले कांदे हे आपल्याला भाजीसाठी लागणार आहे। आणि हे धनिया पावडर, काजू, यात दालचिनी, लवंग, मिरे आणि 2 विलायच्या। तसंच इथे लाल तिखट घेतलेलं आहे आपण, मीठ, हळद आणि ताजी मलाई। आपण कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे। त्यात आपण थोडे गरम झालेले आहे पनीर पहिल्यांदा फ्राय करून घेऊ। याला फक्त शॅलो फ्राय करायचे आहे, तळायचे नाही आहे। तळले की ते कडक येतात। पनीर झालेले आहे, आपण याला काढून घेऊ। आता आपण यात जो भाजीमध्ये टाकणार आहे तो कांदा घालणार आहे, तो पण थोडासा परतून घेऊ। त्याच्यासोबत शिमला मिर्च पण मोठ्या मोठ्या आकारात कापून घेतली, ती पण परतून घेऊ। थोडेसे गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं। हे परतून झालेलं आहे, पनीर सोबतच मी काढून घेणार। परत कढईत आपण तेल घेतलेलं आहे, त्यात थोडेसे जिरे घालणार आहे, 2-4 काजू घालायचे, 1 दालचिनीचा तुकडा, 2 विलायची, मिरे 4-5 घातले आणि 3-4 लवंगा। याला थोडंसं परतून घेऊया। गॅस थोडा मंद करू। यामध्ये आपण कांदा घालूया। सोबतच टोमॅटो पण घालणार। हे थोडेसे लालसर होत आले आहे। आता आपण यात अर्धा चमचा हळदी पावडर, धना पावडर 1.5 चमचा, दोन चमचे तिखट घातले लाल। त्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे। चवीपुरते मीठ घालणार आहे। ते सगळं मिक्स झालेलं आहे। आपण याला आता छान एक वाफ आणून घेऊ। त्यासाठी मी थोडा वेळ झाकण ठेवणार आहे। आपला मसाला रेडी आहे बघा, तेल सुटलेलं आहे।
आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे सगळं मिक्सरच्या एखाद्या बाउलमध्ये काढून ते बारीक करून घ्यायचं. आता हे आपण थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊ. आता आपण यात थोडंसं तेल घालणार, 2 ते 3 चमचे. तेल तापायला लागले. आपण थोडा अद्रक लसूणचा पेस्ट घालणार आहे, 1 चमचा. त्याला परतून दिलं. आपल्याला वेगळा नाही घालायचा असला तर आपण ग्रेव्हीचा जेव्हा मसाला तयार केला त्यावेळेस पण घालू शकतो. थोडेसे लाल तिखट, बिलकुल अर्धा चमचा. थोडीशी हळदी पावडर. आणि आपण लगेच हे ग्रेव्हीचे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे पेस्ट तो टाकणार आहे. मीठ वगैरे आपण आधीच टाकलेलं आहे. थोडी आता साखर घालणार आहे, अर्धा चमचा. याला थोडा वेळ चांगला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण थोडं झाकण ठेवणार आणि याला होऊ देणार. गॅस कमी. आपण ही ग्रेव्ही बघणार आहे. बघा तेल सुटायला लागलं म्हणजे आपली ग्रेव्ही झालेली आहे. इकडे आपण दुसऱ्या गॅसवर 1 कप पाणी गरम करायला ठेवले आहे. ग्रेव्हीला तेल सुटायला लागलं. यात आता आपण क्रीम घालणार आहे, ताजी क्रीम. ताजी क्रीम पूर्ण मिळाली की लगेच त्यात आपण जे फ्राय करून घेतलेले होते शिमला मिर्च, पनीर आणि कांदा हे सगळं त्यात घालणार आणि छान परतून घेणार. सगळं एकसार मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ एक वाफ येऊ देणार. छान व्हायला लागली आहे भाजी. त्यात थोडंसं आता पाणी घालणार आहे. अर्धा कप आपण पाणी घातलं आहे. आणखी थोडीशी घालायची. गॅस कमी करून घेणार. एकदा परत छान तिला शिजू देणार आहे. 10 मिनिट झालेले आहे. आपली ग्रेव्ही आणि पूर्ण भाजीच बघा छान झालेली आहे. तेल पण वर आलेले आहे. ग्रेव्हीची थिकनेस पण एकदम व्यवस्थित आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला घालून
सर्व करण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. सर्व करायचे.